हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण लेमन राईसची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी शिजवून भात घेतला आहे, उभी कट करून हिरवी मिरची घेतली आहे, कढीपत्ता घेतले आहे, चवीपुरते मीठ, हळद। इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, जिरे, मोहरी, लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि इथे मी बेडगी मिरची घेतली आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत। आता आपण राईस तयार करायला घेऊया। लेमन राईस तयार करण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे। आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया। लेमन राईससाठी मोहरी जास्त वापरायची आहे, म्हणजे दाताखाली छान त्याचा फ्लेवर येतो आणि मोहरी छान तडतडू देऊया। हे पहा, इथे मोहरी तडतडू लागली आहे। आता यामध्ये मी जिरे घालून घेते आणि जिरेही छान फुलू देऊया। आता यामध्ये मी शेंगदाणे घालून घेते। कच्चे शेंगदाणे आहेत, तसेच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान करपूस होतील शेंगदाणे। 1 मिनिट असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत। तर यामध्ये हरभऱ्याची डाळ घालून घेऊया आणि डाळ ही अशीच आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे। इथे तुम्ही उडीद डाळीचाही वापर करू शकता। 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, उभ्या कट करून घेतल्या आहेत, त्यामध्ये घालून घेऊया। 1 मिनिट मिरची ही छान फ्राय करून घेऊया। आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया। या राईसमध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो, त्यामुळे कढीपत्ता स्किप करायचा नाही। सर्व जिन्नस छान फ्राय झाले आहेत। आता यामध्ये मी हळदी पावडर घालून घेते। 1 मोठा चमचा हळद आहे आणि हळद ही छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी लाल बेडगी मिरची घालून घेतली आहे, ऑप्शनल आहे मिरची। लगेचच आता यामध्ये हा राईस घालून घ्यायचा आहे। मोकळा झालेला पाहिजे राईस, म्हणजे छान होईल। पूर्ण राईस घालून घेते। तांदूळ अगोदरच शिजवून घ्यायचा आहे। सर्व जिन्नस फ्राय झाल्यानंतर यामध्ये मी भात घालून घेतला आहे आणि भात ही छान मिक्स करून घेतला आहे। इथे मी कोलम तांदूळ वापरला आहे, तुम्ही लांब दाण्याचा बासमती तांदूळ ही वापरू शकता। आणि तुम्ही पाहू शकता कलर ही खूप छान आला आहे या राईसला, मस्त। आता यामध्ये मी 1.5 लिंबू घेतले होते कट करून, त्याचा रस काढून घेतला आहे, घालून घेते आणि हा रस ही छान मिक्स करून घेऊया। लिंबाचे प्रमाण ही मी जरा जास्त घेतले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। हा राईस तुम्ही देवाच्या प्रसादासाठी तयार करून घेऊ शकता, खूप छान होतो आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे। आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते। भात शिजवताना ही मीठ घातले होते, त्यामुळे बघूनच मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ ही छान मिक्स करून घेऊया। आता 2 मिनिटं आपण याला असेच वाफ देऊन घ्यायची आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही, कारण आपण तांदूळ शिजवून घेतलेला होता। तर 2 मिनिटांनी पाहूया। 2 मिनिटं झालेले आहेत। आता मी भात मिक्स करून घेते, पहा छान वाफ निघली आहे आणि कलर ही खूप छान आला आहे। आता मी गॅस बंद करून घेते आणि हा राईस सर्विंग डिशमध्ये काढून घेते। एकदम चटपटीत आणि तितकाच टेस्टी लेमन राईस बनवून तयार आहे। तुम्हीही हा लेमन राईस नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।